Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 25 about the chapter sequence and series. Actually, we are solving problems from miscellaneous exercises, and in the previous lecture we solved this problem number 26, which is typical problem. See, they are giving you pth, qth and rth terms of geometric progression, and terms are x, y, z respectively. And they are asking you what is the value of this quantity, x raised to q minus r into y raised to r minus p into z raised to p minus q. Similar problems are asked in many competitive examinations, and we should have perfect understanding of such problems. You cannot waste such time at the, you cannot solve this problem at that moment. याची उत्तरं आपल्याला माहिती पाहिजेत हे त्याच्यामधून मला सांगायचं आहे. ठीक आहे. नाउ वी विल गो फॉर प्रॉब्लेम नंबर 27 फ्रॉम द मिसलेनियस एक्सरसाइज. त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, विच टू टर्म्स आर इन्सर्टेड बिटवीन 5 and 40 सो दॅट द रिझल्टिंग सिक्वेन्स इज इन जीपी. त्यामुळे तुम्हाला 5 आणि 40 याच्यामध्ये दोन टर्म्स इन्सर्ट करायचे आहेत. म्हणजे त्या समजा मी एक्स आणि वाय घेतल्या, तर रिझल्टिंग सिक्वेन्स म्हणजे हा जो सिक्वेन्स तयार झाला 5x, y and 40 इज इन जीपी. हा जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये पाहिजे तुम्हाला. जॉमेट्रिक प्रोग्रेशन म्हटल्यानंतर आर हा कॉमन रेशो, सो वी कॅन से लेट आर बी कॉमन रेशो ऑफ जीपी. ओके, सो आय कॅन गेट दिस टर्म बाय मल्टिप्लाइंग प्रिव्हियस टर्म बाय आर. कॉमन रेशो ज्यावेळी आर म्हणतात त्यावेळी त्याचा अर्थ काय असतो, मला आधीच्या टर्मला आरने मल्टिप्लाय केलं की पुढची टर्म मिळते. सो व्हॉट आय कॅन से, एक्स इज इक्वल टू 5 इंटू आर, देन व्हॉट, वाय इज इक्वल टू एक्स इंटू आर. म्हणजेच काय, 5 इंटू आर म्हणजेच ते होणार 5r स्क्वेअर्ड. आणि मग त्याच्या पुढची टर्म 40 म्हणजेच ते काय होणार, वाय इंटू आर म्हणजेच काय होणार 5 इंटू आर स्क्वेअर्ड इंटू आर म्हणजेच ते काय झालं 5 इंटू आर क्यूब. मग ही तुम्हाला काय मिळालं त्याच्यातून, 5 इंटू आर क्यूब म्हणजे 40 मिळाले. म्हणजेच आर क्यूब इज इक्वल टू 8, 40 भागिले 5. ओके, सो इट इज 8 अँड आर क्यूब इज 8 इम्प्लाइज आर इज इक्वल टू 2. वन्स यू गेट आर इज इक्वल टू 2, या टर्म्स काढता येतात तुम्हाला. एक्स इज 5 इंटू आर, बट x is equal to 5 into r, so it is 5 into 2, so it is 10, and y is equal to 5 into r squared. Okay, so y is 5 into r squared, so it is 5 into r जर 2 असेल तर r square म्हणजे 4, so 5 into 4, so it is 20. So which two terms we must insert, 10 and 20. बघा इथे मी 10 आणि 20 इन्सर्ट केल्या की हा जो रिझल्टिंग सिक्वेन्स तयार झाला 4 टर्म्सचा तो जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये आहे. कारण 5ला मी 2 ने गुणलं की 10 झालं, 10ला 2 ने गुणलं की 20 झालं, 20ला 2 ने गुणलं की 40 झालं. सो द सिक्वेन्स इज इन जॉमेट्रिक प्रोग्रेशन. ठीक आहे. सो प्रॉब्लेम्स लाईक दिस आर नॉट डिफिकल्ट. प्रॉब्लेम लाईक दिस आर नॉट डिफिकल्ट. इन्सर्ट 3 टर्म्स म्हटलं, 4 टर्म्स म्हटलं तर मध्ये आपण त्या टर्म्स घ्यायच्या आणि मग ते जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये तो सिक्वेन्स पाहिजे. म्हणजेच आधीच्या टर्मला आर हा कॉमन रेशो माना. वेन एव्हर यू आर टॉकिंग अबाउट जॉमेट्रिक प्रोग्रेशन, आर इज इम्पॉर्टंट इश्यू. आर इज द कॉमन रेशो. मग तुम्ही जर आधीच्या टर्मला आरने गुणलं तर पुढची टर्म मिळणार. ही फिलॉसॉफी वापरून आपण टर्म शोधायच्या. ठीक आहे. नाव वी विल गो फॉर सम रिमेनिंग प्रॉब्लेम्स. ऑल प्रॉब्लेम्स as I told I am not going to solve, but definitely many problems now we have discussed. We'll go from straightway problem number 32. Right, problem number 32 from miscellaneous exercise. What is asked in that? Find the coefficient of x raised to 6 in the expansion of e raised to 2x using series expansion. e raised to x चं एक्सपान्शन आपण शिकलेलो आहोत. काय आहे ते, 1 प्लस x अपॉन 1 फॅक्टोरियल प्लस x स्क्वेअर्ड अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस x क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल प्लस अँड सो ऑन. हे इन्फिनाईट असतं. पॉवर सिरीज इन एमी त्यात इन्फिनाइटली मेनी टर्म्सचं ते ॲडिशन असतं आणि इथे पॉवर्स ऑफ एक्स.
राईट. मग आता त्यांनी काय विचारलंय तुम्हाला, एक्सपान्शन ऑफ ई रेस टू 2x, करेक्ट. मग जर हे ई रेस टू एक्सचं एक्सपान्शन असेल तर ई रेस टू 2xचं काय, हा रिझल्ट 1 घ्या. ई रेस टू 2x म्हणजे काय होणार, इन प्लेस ऑफ एक्स यू पुट 2x, इथे जो x आहे मग ते काय होणार 1 प्लस 2x अपॉन 1 फॅक्टोरियल प्लस 2xचा स्क्वेअर अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस 2xचा क्यूब एटसेट्रा अपॉन किती 3 फॅक्टोरियल. त्याच्या पुढची टर्म होणार 2x, आय विल एनलार्ज दिस, पुढची टर्म होणार 2x ब्रॅकेट रेस टू 4 अपॉन 4 फॅक्टोरियल, मग होणार 2x ब्रॅकेट रेस टू 5 अपॉन 5 फॅक्टोरियल, त्याच्यानंतर होणार 2x ब्रॅकेट रेस टू 6 अपॉन 6 फॅक्टोरियल प्लस अँड सो ऑन. आपण 6 पर्यंत का लिहिल्या, तर आपणाला एक्स रेस टू 6चा कोइफिशियंट विचारलेला आहे. ओके, म्हणून हे सर्व आपण एवढं केलं. म्हणजेच काय होणार, दिस इज 1 प्लस 2x प्लस हे 4x स्क्वेअर्ड होणार ना, 2xचा स्क्वेअर्ड, सो 4x स्क्वेअर्ड, इट इज 4x स्क्वेअर्ड अपॉन 2 फॅक्टोरियल. त्याच्यानंतर काय होणार 2xचा क्यूब म्हणजेच 8x क्यूब आणि डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल, 3 फॅक्टोरियल म्हणजे 6, हे इथे तुम्ही 2 लिहू शकता, 2 फॅक्टोरियल म्हणजे. त्याच्यानंतर काय होणार 2x रेस टू 4, 2चा चौथा घात म्हणजे 16, x रेस टू 4 अपॉन 4 फॅक्टोरियल म्हणजे 24, त्याच्यानंतर 2 रेस टू 5 32 x रेस टू 5 divided by 120 which is 5 factorial, and this is the term in which we are interested. 2 raised to 6 म्हणजे किती झाले 64, x raised to 6 आणि डिवायडेड बाय 6 फॅक्टोरियल म्हणजे 720. आणि हा सर्व जो आहे ना, हा x raised to 6चा कोइफिशियंट झाला. सो कोइफिशियंट ऑफ काय झालं बघा, कोइफिशियंट ऑफ x raised to 6 in power series expansion of e raised to 2x is 64 भागिले 720. म्हणजे तुम्हाला ते सिम्प्लिफाय करता येईल अजून. 64ला 4ने भाग जातो, 720ला पण जातो, 720ला 8ने पण भाग जातो, म्हणजे 8×8 64 आणि इथे 8×9 72, 90 झालं. म्हणजेच तुम्हाला अजून त्याला भागता येईल ना, 4 भागिले 45, दिस विल बी द आन्सर. 4/45 विल बी द कोइफिशियंट ऑफ x raised to 6 in the power series expansion of e raised to 2x. So final answer will be काय होणार, फायनल आन्सर बघा, कोइफिशियंट ऑफ x raised to 6 in power series expansion of e raised to 2x is 4/45. This is the answer. मुद्दा ह्याच्यामध्ये काय आहे, मला आधी e raised to x च्या पॉवर सिरीज एक्सपान्शनचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. मग त्याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी मी 2x टाकणार, म्हणजे e raised to 2x मला मिळणार पॉवर सिरीज एक्सपान्शन. आणि मग x raised to 6 पर्यंत तुम्हाला त्या टर्म्स लिहिल्या पाहिजेत, कारण x raised to 6 जर तुम्हाला असं विचारलं असं ना e raised to x स्क्वेअर, तर मग काम सोपं आहे, 3च टर्म्स लिहा, कारण मग तिसऱ्या टर्मलाच x स्क्वेअरचा क्यूब म्हणजे तुम्हाला इथे ते x raised to 6 मिळालं असतं. परंतु हा नुसता x असल्यामुळे तुम्हाला 6व्या पॉवरपर्यंत जायलाच पाहिजे. आय होप यू अंडरस्टूड दिस. ओके, नाउ वी विल गो फॉर द लास्ट प्रॉब्लेम इन दॅट चॅप्टर, अँड इट इज वी विल ट्राय टू डू दॅट. सी, फाइंड द सम ऑफ इन्फिनाइट टर्म्स. सी, काय प्रॉब्लेम आहे बघा, तुम्हाला टर्म्स दिलेल्या आहेत 1, then 4/5, then you are given 7/25, okay, then we are given 10/125, okay, then what, plus 13/625, 13/625 plus and so on. Now you can observe here that this is nothing but
सम ऑफ आता इथे जे आहे ना 1 आपण समजा मी वेगळा दिला 1 प्लस आता इथे मला काय दिसतं बघा हा जो गुणाकार आहे ना तो 4 आणि 1/5चा गुणाकार आहे प्लस इथे 7 आणि 1/25चा गुणाकार आहे प्लस इथे 10 आणि 1/125चा गुणाकार आहे प्लस इथे 13 आय विल एनलार्ज दिस सो दिस इज 13 इंटू 1/625चा प्रॉडक्ट आहे प्लस अँड सो ऑन म्हणजेच काय होईल मला हे असं लिहिता येईल 1 प्लस 4 इंटू 1/5 प्लस 7 इंटू 1/5 स्क्वेअर्ड प्लस 10 इंटू 1/5 क्यूब प्लस 13 इंटू 1/625 प्लस अँड सो ऑन. मग ह्याचे सम अप टू इन्फिनिटी तुम्हाला काढायचं आहे. मग आता इथे काय होतंय बघा हा जो सर्व ब्रॅकेटमधला विषय आहे इट इज अ ॲरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन कारण ह्या 4 7 10 13 हे ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे बघा 4 7 10 13 वगैरे वगैरे हे ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे AP. आणि ह्या ज्या टर्म्स आहेत इथे मी समजा 1/5 लिहिलं इथे 1/5 स्क्वेअर्ड लिहिलं इथे 1/5 क्यूब लिहिलं इथे 1/5⁴ लिहिलं म्हणजेच ते 1/625 तर हे GP आहे. मग असं ज्यावेळी असतं ना प्रॉडक्ट ऑफ करस्पॉन्डिंग टर्म्स ऑफ AP अँड GP देन व्हॉट इज इट इट इज ॲरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन. आणि इथे काय झालं बघा हा जो R आहे जॉमेट्रिक प्रोग्रेशनमधलं जे R आहे ते लेस दॅन 1 आहे ना मॉड ऑफ R. सो इन धिस GP in this geometric progression mod of R it means mod of 1/5 is less than 1. ओके. मग आता पूर्वी जे आपण काही शिकलेलो आहोत फॉर्म्युले त्याचा जर तुम्ही इथे वापर करायचा म्हटला तर कसं होणार बघा वी विल फाइंड दॅट फॉर्म्युला ॲरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन असं जे आपण शिकलो मग त्याच्यामध्ये आपण ते सर्व फॉर्म्युले डेव्हलप केले होते आणि दॅट इज टू बी यूज्ड नाव हिअर राईट. ॲरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या बाबतीतले जे फॉर्म्युले आपण पूर्वी डेव्हलप केलेले आहेत दोज फॉर्म्युले आर टू बी यूज्ड नाव. बघा इथे दिलेलं आहे तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आपण केल्या. हे हा बघा हा फॉर्म्युला आहे वी गेट धिस SN ऑफ AGP इज गिव्हन बाय धिस. पण त्याचा बेसिक फॉर्म्युला वर आहे हा प्रॉब्लेम त्याने सॉल्व केलेला आहे कुठला तरी. विल गो फॉर बेसिक फॉर्म्युला अँड यूज इट. हे बघा सम अप टू इन्फिनिटी ऑफ AGP इथे तुम्हाला अप टू इन्फिनिटी ॲडिशन करायचं आहे. सो युझिंग दॅट फॉर्म्युला राईट व्हॉट इज दॅट फॉर्म्युला S फॉर AGP फॉर ओके फॉर AGP सम अप टू इन्फिनिटी काय फॉर्म्युला आहे बघा A/1 - R प्लस dr अपॉन 1 - R ब्रॅकेट स्क्वेअर्ड. सो दिस फॉर्म्युला वी हॅव टू यूज इन अवर प्रॉब्लेम. मग त्याच्यामुळे काय होईल बघा सोपं आहे ना. आता तुम्ही इथे व्हॅल्यूज लिहा ना तुमच्या काय आहेत. A इज इक्वल टू काय आहे बघा 4. D काय आहे D ची व्हॅल्यू D म्हणजे कॉमन डिफरन्स तो 3 आहे ना 4 7 10 म्हणजे कॉमन डिफरन्स 3 आहे. आणखी काय लागतं आपल्याला R किती आहे बघा 1/5. ओके. सो हे जे काय आहे ना ब्रॅकेटमध्ये 1 आपण अपार्ट केला वेगळा केला त्या ब्रॅकेटमधल्या ज्या टर्म्स आहेत अर्थात ते सुद्धा तिथे घेऊन चालेल कारण 1/5⁻⁴. त्यामुळे ठीक आहे आपण काय करूया आता 1 प्लस दिस ब्रॅकेट तो जो ब्रॅकेट होता ना त्याच्या इन्फिनाइटली मेनी टर्म्स घ्या म्हणजेच काय होणार इन्फिनाइट टर्म्स. ओके. म्हणजेच ते काय होणार बघा 1 प्लस हे सर्व आता कॅल्क्युलेशन A/1 - R हे किती आहे 4 म्हणजे 4/1 - R म्हणजे 1/5 नंतर प्लस D इंटू R. सी व्हॉट इज युअर D 3 R किती आहे 1/5 सो 3 इंटू 1/5 डिवायडेड बाय
1 मायनस आर कंसाचा वर्ग म्हणजेच 1 मायनस 1/5 ब्रॅकेट स्क्वेअर. हे सर्व कॅल्क्युलेशन तुम्हाला करावं लागेल. सो आय विल डू इट हिअर. आय विल इरेज ऑल दिस नाव, इट इज नॉट निडेड. ओके, सो काय मिळेल बघा आपल्याला या सर्वातून. what finally you will get out of all this. तर ते 1 प्लस काय होणार बघा, हे आपलं आहे 4/1 मायनस 1/5. 1 मायनस 1/5 म्हणजेच किती झाले 4/5. सो 4/4/5 म्हणजेच काय झालं 4. वी विल राईट इट लाईक दिस 4/4/5 प्लस हे 3/5 3 × 1/5 म्हणजे आणि डिव्हायडेड बाय 1 मायनस 5 म्हणजेच किती झाले 4/5 त्याचा स्क्वेअर म्हणजेच ते 16/25 झालं. ओके, सो इट इज 1 प्लस 4/4/5 म्हणजे नुसतं 5 होणार आणि प्लस 3/5 इंटू 25/16. ओके, सो इट विल बी वॉट 1 प्लस हिअर इट इज 5 प्लस हे 75/80. 25/16 आहे ना हे, म्हणजे हे 75/80. 75/80 म्हणजेच काय होणार बघा 1 प्लस हे किती होणार आता 80 × 5 475/80 म्हणजेच किती झालं 80 × 1 80 अधिक 475 बरोबर ना. 80 अधिक 475/80 मग हे किती होणार 5 आणि हे 7 आणि हे 8 15 15चे 5 हाताला 1 आणि 4 5 555/80 म्हणजेच किती होणार 111/16. दिस विल बी द आन्सर. फायनल आन्सर विल बी सम अप टू इन्फिनिटी इज 111/16. आपण तो 1 बाहेर केला आहे म्हणून आपलं उत्तर कदाचित त्यांनी दिलेल्या उत्तरापेक्षा वेगळं असेल. बट वी आर ऑल डुईंग दिस थिंग लॉजिकली. ठीक आहे, सो दिस इज द आन्सर टू दिस पर्टिक्युलर क्वेश्चन. राईट, दिस इज द आन्सर. So now we have solved most of the problems from that exercise. I think we will stop here solving problems and you can see what is done in this particular problem, this particular exercise. They have introduced you lots of things, right? In a nutshell, I will just revise in 5 minutes. See, it all started with what is arithmetic progression. Then we studied what is geometric progression. Then we studied what is harmonic progression. Then we studied what is arithmetico-geometric progression. So these 4 progressions we studied. Then in each case we have done what is Tn nth term formula and sum of n terms formula. In all case of the HP मध्ये आपण केलं नव्हतं Sn चा फॉर्म्युला, परंतु HP ला वेगळं अस्तित्व नसतं. अरिथमॅटिक प्रोग्रेशनचे रेसिप्रोकल्स मधून HP तयार होते. सो देर इज नो स्पेशल फॉर्म्युले फॉर सम ऑफ n टर्म्स इन हार्मोनिक प्रोग्रेशन एक्सेट्रा. त्यामुळे Tn Sn यांच्या बाबतीतले आपण फॉर्म्युले केले. एपीच्या बाबतीतला Tn Sn केला, जॉमेट्रिक प्रोग्रेशन Tn Sn, हार्मोनिक प्रोग्रेशन Tn, अरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या बाबतीत Tn Sn. Also we have done sum up to infinitely many terms about arithmetic progression, basically about geometric progression. आणि मग about AGP, arithmetico geometric progression. त्याच्यानंतर आपण we studied what are different power series, त्याचा आपण अभ्यास केला. पॉवर सिरीज आपण अनेक फंक्शन्स त्याच्यात आहेत, e⁻x, sin x, cos x, ओके, देन e⁻−x, ऑल दिस थिंग्स वी हॅव डन. त्याच्यानंतर आपण मीनचा अभ्यास केला, म्हणजे अरिथमॅटिक मीन म्हणजे काय, जॉमेट्रिक मीन म्हणजे काय, हार्मोनिक मीन म्हणजे काय, ऑल सच थिंग्स वी हॅव डन. देन हाऊ टू इन्सर्ट some arithmetic means between the two given numbers, how to insert geometric means between the given numbers, how to insert harmonic means between the given numbers, all such issues we have done. आणि मग काही पॅटर्न्स असलेले प्रॉब्लेम्स केले. म्हणजे फॉर एक्झाम्पल अशी जर आपल्याला सम काढायची असेल 3 + 33 + 333, सो देर इज सम फिक्स्ड प्रोसिजर विच यू हॅव टू फॉलो. एन टर्म्सपर्यंतची सम मला करायची असेल, किंवा मग 0.3 + 0.33 + 0.333 like this.
So see the procedure that we follow here. We use we manipulate this problem in such a way that finally you are getting some geometric progression, and then you know the formula of sum of n terms of geometric progression. So अशी जी सर्व टेक्निक्स आहेत ती या चॅप्टरमध्ये आपण शिकलो. I hope you understood this chapter. I have explained by using 25 different lectures. So I hope you will study all these lectures sincerely and try to understand the mathematics hidden in this chapter. Thank you.